गुड मॉर्निंग ऑल ऑफ. आपण रेल्वे ब्रिज अँड इंजिनिअरिंग आपला हा जो काही सब्जेक्ट आहे, ओके, याचा आता नेक्स्ट लेक्चर बघू. आता नेक्स्ट टॉपिक काय आपला ते बघू आता. ओके, आपण लास्ट 4 ते 5 लेक्चर झाले, आपण युनिट स्टार्ट केले. ओके, मग आता ह्या युनिट मध्ये आपण आतापर्यंत बघितलं की मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन काय काय राहतात. त्याच्यानंतर आपण वॉटरवेज, एअरवेज, रेल्वेज, रोडवेज हे डिस्कस केले होते, त्यांच्यातला डिफरन्स बघितला होता. ओके, त्याच्यानंतर मग हे फंक्शन्स वगैरे बघितले, त्याची नेसेसिटी बघितली होती. त्याच्यानंतर काही टाइप्स ऑफ जॉईंट राहतात, टाइप्स ऑफ गेजेस राहतात, हे सर्व काही आपण बघितलं होतं. ओके, आता आपण हा नेक्स्ट टॉपिक बघतोय. टॉपिकचं नाव आहे क्रीप ऑफ रेल. ओके, क्रीप ऑफ रेल, इट्स कॉजेस अँड प्रिव्हेन्शन ऑफ क्रीप. म्हणजे क्रीप ऑफ रेल काय राहतं, त्याचे कॉजेस काय, कशामुळे ते होतं आणि त्याच्यावर प्रिव्हेन्शन काय, हे सर्व काय आपण या टॉपिक मध्ये बघणार आहे. आता फर्स्ट आपण क्रीप ऑफ रेल काय राहतं ते बघू. द लॉन्जिट्युडिनल मुवमेंट ऑफ रेल्स इन अ ट्रॅक इज नोन एज ट्रॅव्हल इज नोन एज क्रीप ऑफ रेल. ओके, म्हणजे आपण इथे हे जे कट करून टाकू. इथे काय राहणार, द लॉन्जिट्युडिनल मुवमेंट ऑफ रेल्स इन अ ट्रॅक इज नोन एज क्रीप ऑफ रेल. इट ऑकर्स इन ऑलमोस्ट ऑल रेल्वे ट्रॅक्स बट व्हेरीज इन मॅग्निट्यूड कन्सिडरेबली. ओके, म्हणजे हे जे काही क्रीप ऑफ रेल आहे ते प्रत्येक ट्रॅक मध्ये होतं. आता जनरली क्रीप ऑफ रेल कशामुळे होतं, तर एक कंटिन्युअसली स्टॅटिक लोड वगैरे जर कंटिन्युअसली येत राहिला त्याच्यावर, तर त्या कंटिन्युअस लोडमुळे कायम रेल्वे तिथून जाऊन जाऊन काय होतं, एक ठराविक टायमानंतर तिथे काय होतं, तो जो रूळ वगैरे त्याच्यात थोडं बेंड होणार. ओके, त्याच्यानंतर काही मुवमेंट होऊ शकते. असे टाईपचा जो काही मुवमेंट होते त्या रेल्स मध्ये, त्याला आपण क्रीप ऑफ रेल म्हणतो. ओके, इट ऑकर्स इन ऑलमोस्ट ऑल रेल्वे ट्रॅक. जनरली प्रत्येक ट्रॅक मध्ये होणार, बट व्हेरीज इन मॅग्निट्यूड. पण आता ते डिपेंड करणार की तिथे इंटेन्सिटी काय ट्रॅफिकची, त्याच्यानंतर किती लोड येतो, त्यानुसार ते व्हेरीज होत जाणार मॅग्निट्यूड considerably. In some locations, the creeps may be several centimeters in a month, while in other locations, it may be negligible in that period. Okay, म्हणजे आता काही लोकेशन असे राहतील जिथे एका महिन्यात एक सिव्हरल काही सेंटीमीटर पर्यंत क्रीप जो आहे तो तयार होणार, आणि काही ठिकाणी एकदम निग्लिजिबल राहणार आहे. म्हणजे ऍज पर एरिया वगैरे लोकेशन नुसार ते बदलत जातं. कॉजेस अँड इफेक्ट्स ऑफ क्रीप ऑफ रेल. आता क्रीप ऑफ रेलचे कॉजेस काय, तर वेअर ऍक्शन. ओके, म्हणजे वेअर ऍक्शन मुळे होतं ते. आता ते काय ऍक्शन राहते ते आपण पुढे डिस्कस करू. परक्युजन थेरी, ऍक्सिलेटेड स्टार्टिंग ऑफ ट्रेन. म्हणजे सुरुवातीला काय होतं, ट्रेन जेव्हा ऍक्सिलेट होते, स्पीड वगैरे वाढल्या ट्रेनचा, त्याच्यानंतर सुरुवात करत राहतो आपण स्टार्टिंग, तेव्हा तिथे काय होतं, ते ट्रेनचा जो लोड येतो त्या ट्रॅकवर ऍक्ट होत राहतो. ओके, फ्रिक्शन वगैरे होतं आणि त्याच्यामुळे ते क्रीप तयार होणार तिथे. डिएक्सिलेटिंग ऑर स्टॉपिंग द ट्रेन. मग स्पीड कमी करायचं असेल किंवा ट्रेन स्टॉप करायची असेल तर त्या केसमुळे पण क्रीप ऑफ रेल होतं. इंटेन्सिटी ऑफ ट्रॅफिक, ट्रॅफिकची इंटेन्सिटी काय त्याच्यावरती डिपेंड करणार. अलाइनमेंट ऑफ ट्रॅक, ग्रेडियंट ऑफ ट्रॅक, एक्सपान्शन अँड कंस्ट्रक्शन ऑफ रेल्स ड्यू टू व्हेरिएशन टेम्परेचर. म्हणजे जे काही टेम्परेचर नुसार आपण बघितलं होतं की जो काही जॉईंट प्रोव्हाइड केला जातो एक्सपान्शन जॉईंट, आपण मग एक्सपान्शन होतं किंवा कॉन्ट्रॅक्शन होत राहतं त्या रेल्सचं टेम्परेचर व्हेरिएशनमुळे. मग त्याच्यामुळे पण ते क्रीप जे आहे ते तयार होतात. मग आता हे कॉजेस झाले, कशामुळे होतं ते आपल्याला माहित झालं. मग त्याची इफेक्ट काय, आता क्रीप ऑफ रेलमुळे काय इफेक्ट होणार. स्लीपर्स मूव्ह आउट ऑफ पोझिशन अफेक्टिंग द गेज अँड अलाइन. म्हणजे क्रीप ऑफ रेलमुळे काय होतं, जे काही स्लीपर आहे तो जागेवरनं निघून जातो, बाहेर पडतो, आणि त्याच्यामुळे काय होतं, ते जे काही गेज डिस्टन्स आहे ते अफेक्ट करणार. त्याच्यानंतर जी अलाइनमेंट आहे ती तिथे चुकीची होऊन जाणार. द रेल जॉईंट्स आर जॅम अँड प्रिव्हेंट एक्सपान्शन. आणि कधी कधी काय होतं, जे काही रेल जॉईंट्स आहे, आता आपण याच्या आधी जॉईंट्स टाइप्स ऑफ जॉईंट बघितले ते, जर ते जॉईंट मध्ये जो गॅप राहतो तो प्रॉपर मेंटेन नाही राहिला, तो जाम होऊन गेला आणि तिथे मग प्रॉपर त्याला एक्सपान्शन भेटलं नाही त्या रुळांना, तर त्या केसमध्ये तिथे काय तयार होणार, क्रीप तयार होणार. ऑपरेशन ऑफ स्विचेस बिकम्स डिफिकल्ट. ओके, म्हणजे स्विच ते ऑपरेशन आपण बघतो एक ट्रॅकवरनं दुसरीकडे ती ट्रेन इझिली वळत राहते, मग ते ऑपरेशन जे राहणार आहे ऑफ स्विचेस ते डिफिकल्ट बनतं. द सर्फेस ऑफ ट्रॅक इज डिस्टर्ब रिझल्ट्स इन अनकम्फर्टेबल रायडिंग. ओके, म्हणजे जो काही ट्रॅकचा सर्फेस आहे तो काय राहतो, डिस्टर्ब राहतो, आणि त्याच्याने काय होतं, अनकम्फर्टेबल रायडिंग जी ती होणार आहे तिथे. आता आपण वरती बघितलं होतं की वेव्ह ऍक्शन और वेव्ह थेरी, हा एक फर्स्ट पॉईंट बघितला होता ज्याच्यामुळे क्रीप जे ते होत राहतं. आता आपण बघू हे वेव्ह ऍक्शन काय राहतं. इथे दिसतं आपल्याला डायरेक्शन ऑफ मुवमेंट. आता ही व्हील जे ते ह्या साईडने चाललेलं आहे. ओके, इथे खाली रेल वगैरे राहणार आहे. आता त्याच्यात काय होतं, जेव्हा ते व्हील पुढे जातं तर इथे साईडला काय होणार आहे, लिफ्ट ऍट द रिअर ऑफ द व्हील. मग त्या व्हीलमुळे काय होतं, इथं बॅक साईडला थोडं ते लिफ्ट होतं, आणि पुढच्या साईडला पण काय झालं, लिफ्ट इन द फ्रंट ऑफ द व्हील. व्हीलच्या पुढच्या साईडला म्हणजे चाक जेव्हा मध्यभागी राहणार आहे तेव्हा त्याच्या मागच्या आणि पुढच्या भागावर काय होतं, थोडं मुवमेंट तयार होते त्या रुळांवर.
ओके. आणि इथं काय झालं, डिप्रेशन तयार झालं. मग हे जे काही तयार झाली ही पर्टिक्युलर जी मुवमेंट हिला आपण वेव्ह थेरी म्हणतो. ओके. आणि या वेव्ह थेरीमुळे काय होतं, मध्ये ते क्रिप जे आहे ते डेव्हलप होऊ शकतं. आपण त्याचं डिस्क्रिप्शन बघू. अकॉर्डिंग टू दिस थेरी, वेव्ह मोशन इज सेट अप इन अ रेझिलंट ट्रॅक बाय द मुव्हिंग व्हील लोड्स. ओके. मग या थेरीनुसार काय होतं, जी काही वेव्ह ऍक्शन आहे, वेव्ह मोशन रेझिलंट ट्रॅक मध्ये राहणार, मुव्हिंग व्हील लोड. द ट्रेन व्हील कॉजेस डिप्रेशन अंडर देमसेल्स. त्याच्यात काय होतं, ते ट्रेन व्हील जे ते डिप्रेशन नव्हतं त्याच्या खाली, फॉर्मिंग लिफ्ट्स और क्रेस्ट इमिजिएटली ऍट द रिअर अँड फ्रंट ऑफ द व्हील्स ऍज शोन इन फिगर. आपण बघितलं की जेव्हा हे टायर जे गाडीचं म्हणजे रेल्वेचं जे टायर आहे ते काय होतं, व्हील्स जे ते तिथं मध्यभागी राहणार, तेव्हा तिथे डिप्रेशन, थोडा भाग दाबला गेला. मग तो दाबल्यामुळे बाकीचे दोन भाग काय होतात, असे वरती उचकून जाणार. ओके. मग याच्याने पण क्रिप तयार होणार तिथे. विथ मुवमेंट ऑफ व्हील्स द लिफ्ट ऑन फ्रंट ऑफ द मुव्हिंग व्हील्स आर कॅरीड फॉरवर्ड, whereas the lifts at the rear of the wheels get back to their normal position. Thus the rails are pushed forward, which causes creep in the forward direction. ओके. आता याच्यात काय होतं, जेव्हा हे चाक पुढे जाणार आहे तर पुढे गेल्यावर मागचा तो क्रिप निघून जाणार. मागचा जो काही व्हील वरती उचकला होता तो पार्ट, तो सेट होऊन जातो. पण पुढे काय होतं, इकडचं झालं का मग परत अजून पुढे वरती जाणार, परत त्याच्या पुढचा पार्ट वरती जाणार. असं करत करत पुढे काय होतं, तिथे क्रिप जे ते फॉरवर्ड डायरेक्शनला डेव्हलप होत जातं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघतो आपण परक्युजन थेरी. आता ही परक्युजन थेरी जी आहे जॉईंटशी रिलेटेड बघतो आपण. इथे बघा, आता डायरेक्शन ऑफ मुवमेंट आहे, इथे ट्रेलिंग रेल आहे, इथं फेसिंग रेल, म्हणजे आधीचा रेल गेला, आता नवीन रेल येतोय. ओके. इथे जॉईंट प्रोव्हाइड केला, इथे स्लीपर आहे. मग याच्यात काय होतं, आता अकॉर्डिंग टू दिस थेरी द रेल क्रिप इज ड्यू टू इम्पॅक्ट ऑफ व्हील्स ऍट द एंड ऑफ फेसिंग रेल ऍट इच फिश प्लेट जॉईंट एज शोन इन फिगर. म्हणजे याच्यात काय होतं, जे काही क्रिप डेव्हलप होणार आहे ते फेसिंग रेलचं जे काही एंड आहे, इथला पार्ट, तिथे डेव्हलप होतं. मग काय होतं, जेव्हा ही ट्रेन हे चाक येतंय तेव्हा तो रूळ जो आहे आधीचा तो थोडा खाली दाबला गेलाय. ओके. आणि मग हा दुसरा जो आहे तो नॉर्मल पोझिशनला राहतो त्याच्या. पण जेव्हा हे वरती जातं तेव्हा काय खालचा दाबला गेल्यामुळे थोडं याला चढ सारखा पार्ट होऊन जातो. आणि त्याच्यामुळे इथे काय होतं, ते लिफ्टिंग मुवमेंट वगैरे तयार होऊन तिथं पण काय होणार, क्रिप तयार होणार. ओके. म्हणजे वेव्ह ऍक्शन थेरी काय होते, आधी डिप्रेशन होतं आणि दोघं साईडला तो लिफ्ट होतो. परक्युजन थेरीमध्ये काय होतंय, जो दोन जॉईंट राहतात रेलचे, तर पहिल्या जॉईंटला काय होणार, तो दाबला जाणार, पुढचा थोडा वरती आलाय. मग जेव्हा व्हील तिकडून पुढे जातंय तेव्हा त्या केसमध्ये तिथे काय होतं, क्रिप तयार होतं. ओके. According to this theory, the rail creep is due to impact of wheels at the end of facing rail at each fish plate joint, as shown in figure. When the wheel pass over such a rail joint, okay, the trailing rail depresses down and the wheel give impact to the end of facing rail, which results creep in forward direction. मग याच्यात पण काय झालं, आता आपण क्रिप दोन प्रकारचे बघितले बघा आतापर्यंत. सगळ्यात पहिले कॉजेस ऑफ क्रिप मध्ये वेव्ह ऍक्शन थेरी बघितली, ज्याच्यात ते टायर मध्ये व्हील जे ते मध्ये सेट झाल्यामुळे बाकीचे दोन भागाचे वरती उचकले होते. ओके. मग ते वरती आल्यावर काय होतं, जेव्हा आपण ते व्हील पुढे पुढे जाणार तसं तो पुढचा भाग डिप्रेशन होणार, त्याच्या पुढचा भाग वरती लिफ्ट होत जाणार. म्हणजे जे काही क्रिप आहे ते फॉरवर्ड डायरेक्शनला, म्हणजे ज्या ट्रेन ज्या डायरेक्शनला चालली त्या डायरेक्शनला तयार होतं. तसंच परक्युजन थेरीमध्ये पण बघतो. आता ते तिथे कुठे होत होतं, कुठे पण मध्ये रेलच्या सेंटरला होऊ शकत होतं. आता इथे हा जनरली परक्युजन थेरी कशासाठी आहे, जॉईंटसाठी. मग जॉईंट केसमध्ये काय होतं, आधीचा रेल जो आहे ट्रेलिंग रेल, म्हणजे ट्रेन इकडून पुढे जाते, म्हणजे हा आधीचा पार्ट झाला. ओके. जो आता पुढे पास होऊन जाणार आहे. मग त्या ठिकाणी काय होतं, ते टायर खाली दाबलं जाणार, त्या व्हीलमुळे तो रेल खाली दाबला गेला आणि पुढचा भाग वरती उचकल्यामुळे किंवा अपलिफ्ट डिफ्लेक्शन झाल्यामुळे काय होतं, तिथे क्रिप तयार होतं. ओके. नेक्स्ट राहतं एक्सिलरेटिंग ऑर स्टार्टिंग ऑफ अ ट्रेन. मग सुरुवात करताना, ऍट द टाइम ऑफ एक्सिलेटिंग, स्पीड वाढवताना किंवा स्टार्टिंग करताना, द इंजिन व्हील्स गिव्ह अ बॅकवर्ड थ्रस्ट which tends to push the rail backwards, causing creep in backward direction. आपण बघतो कधी पण रेल्वे काय, आपली गाडी जरी चालू करायची असेल, कार चालू करतो आपण, तर कार चालू केल्यानंतर काय होतं, सुरुवातीला चालू केल्यावर ती थोडी मागे ढकलली जाते. ओके. पण मग आता ती कार आहे, तिच्यात काय एवढा फरक नाही पडणार, जागा थोडीच लागणार. पण रेल्वेच्या वेळेस काय होतं, जेव्हा आपण इंजिन स्टार्ट करतो, स्टार्ट केल्यामुळे काय होतं, ते थोडं पुश, तिला धक्का बसणार आहे आणि त्याच्याने ती थोडी मागे ओढली जाणार. मग जेव्हा ती मागे ओढली जाते तेव्हा मागचे जे रेल आहे ते काय होतं, तिथे लिफ्ट मुवमेंट तयार होऊन तिथे क्रिप तयार होणार. ओके. म्हणजे ऍक्सिलेटिंग किंवा स्टार्टिंग ऑफ ट्रेन करताना काय होतं, जे काही क्रिप आहे ते बॅकवर्ड डायरेक्शनला डेव्हलप होणार. नेक्स्ट राहतं डिऍक्सिलरेटिंग ऑर स्टॉपिंग द ट्रेन. म्हणजे स्पीड कमी करायचं आहे किंवा ते ट्रेन स्टॉप करायची. व्हेन द ट्रेन इज डिऍक्सिलरेटेड ऑर स्टॉप, द ब्रेकिंग इफेक्ट टेंड्स टू पुश द रेल फॉरवर्ड. मग त्या केसमध्ये काय होतं, स्टॉप केल्यामुळे अचानक
थांबल्यानंतर परत ती रेल्वे जी थोडी पुढे ढकलली जाते. म्हणजे ह्या केसमध्ये परत काय झालं, जे काही क्रिप आहे ते फॉरवर्ड डायरेक्शनला डेव्हलप होणार. ओके, क्रिप म्हणजेच काय, तो रूळ जो आहे तो थोडा दाबला जाणं, त्याच्यानंतर त्याच्यात थोडं जी मुवमेंट तयार होणं, त्याला आपण क्रिप म्हणतो. ओके, मग हे सगळं तयार होत राहतं तिथे. नेक्स्ट राहतं एक्सपान्शन अँड कॉन्ट्रॅक्शन. म्हणजे एक्सपान्शन अँड कॉन्ट्रॅक्शन ऑफ रेल्स ड्यू टू व्हेरिएशन इन टेम्परेचर. समजा क्रिप मे ऑल्सो बी कॉज ड्यू टू अनइक्वल एक्सपान्शन, कॉन्ट्रॅक्शन ऑफ रेल्स ड्यू टू व्हेरिएशन इन टेम्परेचर. समजा काय राहतं, जर एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन हे प्रॉपर वे मध्ये झाले नाही, एक्सपान्शन फार जास्त झालं, कॉन्ट्रॅक्शन एकदम कमी झालं, तर अनइक्वल पार्ट मध्ये जर हे झालं तर त्या केसमध्ये पण काय होणार, तिथे क्रिप डेव्हलप होणार. म्हणजे मुवमेंट काय राहणार, अनबॅलन्स राहणार तिथे. नेक्स्ट राहतं इंटेन्सिटी ऑफ ट्रॅफिक. आता इंटेन्सिटी ऑफ ट्रॅफिक म्हणजे काय, किती ट्रेन पास होणार तिथून, दिवसातून किती लोडिंग आहे त्याच्यावरती डिपेंड करणार. इन अ सिंगल लाईन ट्रॅक द क्रिप विल बी रिझल्टेड इन द डायरेक्शन ऑफ हेवी इंटेन्सिटी ऑफ ट्रॅफिक. ओके, म्हणजे जेव्हा सिंगल लाईन ट्रॅक, आता आपण बघतो जनरली डबल लाईन ट्रॅक राहतात बरेचसे आपले, एक साइड इकडून जाणारी राहते, दुसरी तिकडून येणारी राहते. पण काही रूट असे राहतात जिथे ट्रॅफिक काय आहे, म्हणजे जिकडं जागा अवेलेबल नसते वगैरे, असे काही जुने रूट बघितले आपण, तर तिथे त्यांनी काय केलेलं, एक सिंगल लाईन टाकलेली फक्त, आणि फक्त स्टेशनच्या तिथं किंवा मध्ये काही लोकेशन्स असतील अशा ठिकाणी डबल टिबल लाईन राहतात. मग ते सिंगल लाईन मुळे काय होतं, जेव्हा समोरून एखादी ट्रेन येणार असेल तर दुसरी ट्रेन थोड्या वेळ बाजूला थांबते, आणि मग ती ट्रेन गेल्यावर पण ती ट्रेन जाते. याच्याने काय होतं, तो जो ट्रॅक आहे तो असा रिकामा राहणारच नाही, कंटिन्युअसली तिथं काय राहणार आहे, मुवमेंट राहणार आहे. ओके, मग त्या केसमध्ये इन अ सिंगल लाईन ट्रॅक द क्रिप विल बी रिझल्टेड इन द डायरेक्शन ऑफ हेवी इंटेन्सिटी ऑफ ट्रॅफिक. मग सिंगल लाईन ट्रॅक असल्यामुळे हेवी ट्रॅफिक होऊन जाते. इन अ डबल लाईन ट्रॅक द क्रिप ऑकर्स इन बोथ द ट्रॅक्स इन द डायरेक्शन ऑफ मुवमेंट ऑफ ट्रेन्स. ओके, आणि जे काही डबल ट्रॅक राहणार त्याच्यात दोघं ट्रॅक वरती मुवमेंट डेव्हलप होणार. मग डिपेंड करेल की किती लोड आहे काय त्याच्यावर. अलाइनमेंट ऑफ द ट्रॅक, क्रिप इज ग्रेटर ऑन कर्व पोर्शन दॅन ऑन स्ट्रेट पोर्शन ऑफ द ट्रॅक. म्हणजे जो काही क्रिप राहतो तो कर्व पोर्शन वर जास्त राहणार आहे. जेव्हा असं टर्न घ्यायचा आहे तिथे काय राहतं, मग ते अनबॅलन्स मुवमेंट तयार होत राहते नेहमी, त्याच्यामुळे कर्व पोर्शनला क्रिप जास्त राहणार. ग्रेडियंट ऑफ द ट्रॅक, मग ग्रेडियंट म्हणजे चढ उतार एक काय त्याच्यावर. क्रिप इज मोर ऑन अ ट्रॅक विथ स्टीप ग्रेडियंट. जर एकदम असं स्टीप ग्रेडियंट असेल तर तिथे जास्त राहणार, पर्टिक्युलरली इफ द ट्रेन मूव डाऊनवर्ड्स विथ हेवी लोड्स. जर जास्तीत जास्त लोड असं घेऊन चाललेली असेल खाली ती, तर त्या केसमध्ये क्रिप जो आहे तो जास्त राहतो. In addition to the above mentioned principal causes, the following are the minor causes of creep. म्हणजे आपण वरती जे बघितले ते तर मेन कॉजेस झाले. ओके, वेव्ह ऍक्शन थेरी, परफ्युजन थेरी, त्याच्यानंतर काय होतं, स्टार्टिंग ऑर ऍक्सिलेटिंग द ट्रेन, नंतर डिऍक्सिलेटिंग किंवा स्टॉपिंग द ट्रेन, त्याच्यानंतर अलाइनमेंट बघितलं होतं आपण, इंटेन्सिटी बघितली. ओके, अजून काय बघितलं होतं, एक्सपान्शन ऑफ कॉन्ट्रॅक्शन ऑफ रेल्स ड्यू टू व्हेरिएशन इन टेम्परेचर. तसेच मग काही मायनर कॉजेस पण आहे. मग फर्स्ट वन इज इम्प्रॉपर कन्सोलिडेशन ऑफ फॉर्मेशन बेड ऑफ द ट्रॅक. म्हणजे आता सिव्हिल जिओटेक्निक पॉइंट ऑफ व्ह्यू झालं, जे काही खालचा ट्रॅकचं फॉर्मेशन बेड राहणार आहे तो जर प्रॉपर कन्सोलिडेशन, म्हणजे प्रॉपर तिथे जर हार्ड स्ट्रेटा नसेल तर तिथे काय होतं, कन्सोलिडेशन होतं. कन्सोलिडेशन म्हणजे काय राहतं, एक वर्षानुवर्ष लोड आल्यानंतर ठराविक काळानंतर काय होतं, तिथे सेटलमेंट होते, म्हणजे ते खाली सेट होऊन जाणार, पण मग ते मायनर राहतं, त्याचा एवढा इफेक्ट होत नाही. पण जेव्हा हे कन्सोलिडेशन जे इम्प्रॉपर झालं, म्हणजे एकदम जास्त होऊन गेलं अचानक, ओके, त्या केसमध्ये पण काय होऊ शकतं, क्रिप डेव्हलप होणार. प्रोव्हिजन ऑफ इनएडिक्वेट क्वांटिटी ऑफ बलास्ट. जर प्रॉपर बलास्ट तिथे प्रोव्हाइड केले नसतील तर ती स्ट्रेंथ जी ती प्रॉपर डिस्ट्रीब्युट नाही होणार, आणि त्याच्यामुळे पण काय होणार, मग तिथे क्रिप डेव्हलप होणार. डिफेक्टिव्ह पॅकिंग ऑफ बलास्ट. बलास्ट जे आहे ते असे एकदम पॅक करायचे राहतात, त्यांच्यामध्ये असे गॅप नाही सोडायचे राहतात. जेव्हा आपण तिथे काय करतो, फॉर्मेशन ऑफ बेड झालं सगळ्यात पहिले, त्यानंतर तिथे बलास्ट टाकले आपण, ते बलास्ट नंतर वरती स्लीपर राहतात, आणि स्लीपरच्या वरती काय राहतं, रेल राहतो. पण ते बलास्ट असे लूज राहतील, मध्येच कुठे गॅप सोडलेला असेल तर त्याच्याने काय होऊ शकतं, त्याच्यात गॅप मध्ये मग पाणी साचू शकतं किंवा काही मॉइश्चर डेव्हलप होणार, आणि ती स्ट्रेन नाही देणार. त्याच्यामुळे प्रॉपर पॅकिंग पाहिजे त्याची. इम्प्रॉपर स्पेसिंग ऑफ स्लीपर्स. जे काही स्लीपर राहणार आहे त्या दोन स्लीपर मध्ये जर प्रॉपर एकदम पाहिजे तसं डिस्टन्स दिलेलं नसेल, आता जवळ पाहिजे ते एकदम जास्त लांब असेल, समजा एक क्रिप टाकला आपण, एक स्लीपर टाकला, आणि दुसरा एकदम 100-200 मीटर नंतर जर तो स्लीपर टाकला तर मध्ये तो गॅप तयार होतो तेवढा, आणि त्याच्याने काय होणार, मग ते जे काही रेल आहे त्याला डिफ्लेक्शन तयार होणार जास्त, कारण की डिस्टन्स जास्त होऊन गेला, त्याच्यामुळे तो लोड जो आहे तो सेंटरला जास्त होऊन जातो त्याच्यात. म्हणून मग त्या केसमध्ये काय, स्पेसिंग जी ती मेन्शन नाही केली, मेंटेन नाही केली, तरी सुद्धा काय होणार, क्रिप डेव्हलप होणार.
यूज ऑफ डिकेइंग अँड इन्फेरियर क्वालिटी ऑफ स्लीपर्स. प्रॉपर स्लीपरची क्वालिटी जास्त चांगली नसेल घेतली, आता वुडन स्लीपर राहिले त्याला जर भुसा वगैरे लागला, स्टील यूज केलं, ते जर गंजलेलं वापरलं, तर ह्या गोष्टींमुळे काय होऊ शकतं, मग तिथे क्रिप डेव्हलप होणार. प्रोव्हिजन ऑफ रेल्स इन इनएडिक्वेट सेक्शन. जे काही इनएडिक्वेट सेक्शन आहे तिथे रेल्स प्रोव्हाइड केले, म्हणजे प्रॉपर सेक्शनची त्याची साईज नाही ठेवली. आपल्याला लागत होतं 10 मीटर आणि आपण यूज करताना तो रेल जो आहे तो 9.995 9.990 असा यूज केला, तर ते 5 ते 10 mm मुळे पण काय होणार, नंतर तिथे जे ते क्रिप डेव्हलप होणार. इम्प्रॉपर फिक्सिंग ऑफ रेल्स टू द स्लीपर्स. म्हणजे काही रेल्स आहे त्याचं आणि स्लीपरचं प्रॉपर फिक्सिंग नाही झालं तरी तिथे क्रिप डेव्हलप होतो. बॅड ड्रेनेज ऑफ द ट्रॅकचं प्रॉपर ड्रेनेज नाही केलं तर तिथं गटारीचं पाणी साचून राहत गेलं आणि त्याच्यात मग काय होणार, ते मॉइश्चर वगैरे डेव्हलप होतो, ट्रेनचा ट्रॅक झालं, पेव्हमेंट झालं, हे सगळे खराब होऊ शकतात. बॅड ड्रेनेज ऑफ द ट्रॅक. ओके, ट्रॅकचं बॅड ड्रेनेज. इम्प्रॉपर मेंटेनन्स ऑफ गेज. जे काही गेज राहणार आहे त्याच्यातलं सेंटर टू सेंटर डिस्टन्स आपण बघितलं, सेंटर टू सेंटर नाही, इनर टू इनर डिस्टन्स जे राहतं दोन रेल मधलं त्याला आपण गेज म्हणतो. म्हणजे गेज मधलं जे डिस्टन्स आहे ते स्टँडर्ड ठरलेलं आहे. जर ब्रॉड गेज असेल तर 1676 mm. ओके, मीटर गेज असेल तर आपण किती घेतो, 1000. त्याच्यानंतर जर नॅरो गेज असेल तर किती घेणार, तिथे 710. ओके, माशाचे डिस्टन्स आहे ते फिक्स ठरले, त्यांचं प्रॉपर मेंटेनन्स म्हणजे डिस्टन्स व्यवस्थित मेंटेन आहे का नाही हे चेक करत राहायचं. ते पण नाही केलं तरी सुद्धा क्रिप डेव्हलप होणार. इम्प्रॉपर मेंटेनन्स ऑफ जॉईंट्स. जे काही जॉईंट आहे ते प्रॉपर मेंटेन नाही केले त्याच्याने पण काय होतं, क्रिप डेव्हलप होतो. नेक्स्ट राहतं प्रिव्हेन्शन ऑफ क्रिप. आता हे सगळे कॉजेस झाले की कशामुळे क्रिप हा होणार आहे. आता तो क्रिप जो आहे तो त्याला प्रिव्हेंट कसं करायचं, कशा पद्धतीने आपण त्याला अवॉइड करू शकतो. प्रिव्हेन्शन ऑफ क्रिप. द फॉलोइंग प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आर टेकन टू चेक द क्रिप. फर्स्ट वन इज पुलिंग बॅक द रेल्स. ओके, मग रेल्स जे आहे ते पुल बॅक करणं, ओढणं. When the creep is distinctly visible, the best remedy is to pull the rails back to their original position by means of crowbars. Okay, म्हणजे क्रिप डेव्हलप होणे म्हणून काय करायचं राहतं, जर आपल्याला समोर वाटतंय की पॉसिबल विजिबल येते की द क्रिप जे आहे ते डेव्हलप होणार आहे, त्या केसमध्ये त्या रेल ज्या आहे त्या बॅक तिथं मागून ऑपोजिट साईडने दोन साईडला इंजिन राहतं रेल्वेला, मग दुसऱ्या साईडने घेऊन जायची, किंवा त्या केसमध्ये काय करू शकतो, थोडं आधीच थांबून घ्यायचं त्यांनी. प्रोव्हिजन ऑफ अँकर ऑर अँटी क्रिपर्स. अँकर्स आर फिटेड टू द फुट ऑफ रेल्स. मग काही अँकर आणि अँटी क्रिपर्स जे ते प्रोव्हाइड केले जातात. मग इथे काय, अँकर्स आर फिक्स टू द फुट ऑफ रेल्स and are in absolute contact, usually with the alternative slippers, on the side opposite to the direction of creep. If creep occurs in slippers, anchors are fixed by wedging action or by spring grip as shown in figure. Okay, आता हे दिलेलं आहे आपल्याला. नेक्स्ट राहतं बाय युजिंग स्टील स्लीपर्स विच प्रोव्हाइड गुड ग्रिप. जर कॉन्क्रीट किंवा वुडन पेक्षा काय करायचं, स्टील स्लीपर यूज करायचे, जे काय करता एक गुड ग्रिप देतात. बाय इन्क्रीजिंग द नंबर ऑफ स्लीपर्स पर लेन. एक लेन ठरलेली त्याच्यात नंबर ऑफ स्लीपर्स जे ते इन्क्रीज करायचे. ओके, बाय पॅकिंग द स्लीपर्स प्रॉपरली विथ अँग्युलर बलास्ट. जे काही स्लीप नंबर ऑफ स्लीपर्स पर लेन बाय प्रोव्हाइडिंग सफिशियंट क्वांटिटी ऑफ गुड क्वालिटी बलास्ट. म्हणजे गुड क्वालिटी बलास्ट जरी आपण तिथे प्रोव्हाइड केलं तरी त्याच्याने आपण क्रिप जे ते अवॉइड करू शकतो. बाय पॅकिंग द स्लीपर्स प्रॉपरली विथ अँग्युलर बलास्ट. जे काही बलास्ट वगैरे तिथे जर असतील तिथे तर ते प्रॉपर स्लीपर्स बरोबर पॅक केले गेले पाहिजे. बाय प्रोव्हाइडिंग गुड ड्रेनेज अरेंजमेंट ऑफ द ट्रॅक. गुड ड्रेनेज अरेंजमेंट जे आहे तिथं प्रोव्हाइड केलं गेलं पाहिजे. बाय इफिशियंट मेंटेनन्स ऑफ रेल जॉईंट्स ऍज वेल ऍज ऑफ द ट्रॅक. प्रॉपर रेल जॉईंट जो आहे तो ते प्रोव्हाइड केला गेला पाहिजे. अँटी ग्रिपर्स काय राहतं इथं दाखवलं आपल्याला. इथे हे काय राहतं की पूर्ण अरेंजमेंट रेल, अँकर, वेज हा तुकडा इथे ऍड करायचा. ते काय झालं, एक अँटी ग्रिपर फिक्स बाय वेजिंग ऍक्शन म्हणतो अँड फिक्स बाय स्प्रिंग ग्रिप. म्हणजे ग्रिप वगैरे देऊन तिथे ते प्रोव्हाइड केले गेले. आता नेक्स्ट टॉपिक बघतो आपण, स्लीपर्स. ओके, स्लीपर्स काय राहतं, तर एक कंपोनंट झाला तो पूर्ण हा जो काय आपला सेटअप आहे रेल्वेचा, कंपोनंट्स ऑफ परमनंट वे, त्याच्यातला हा कंपोनंट आहे स्लीपर्स. द मेंबर्स laid transversely under the rails for supporting and fixing them to the gauge distance apart known as slippers. ओके, म्हणजे प्रॉपर गेज डिस्टन्स मेंटेन राहण्यासाठी त्याच्यासाठी जो काही आपण एक मेंबर प्रोव्हाइड केला गेलेला राहतो त्याला आपण स्लीपर म्हणतो. आता आपण हे बघितले स्लीपरचे डायग्राम पण बघितले आपण या युनिट मध्ये, जेव्हा कंपोनंट्स ऑफ परमनंट वे बघितलं त्याच्यात पण बघितलं आपण स्लीपर काय राहतं. ओके,
दे फॉर्म अ व्हेरी इम्पॉर्टंट कंपोनंट्स ऑफ अ ट्रॅक. म्हणजे जे काही स्लीपर हे एक इम्पॉर्टंट कंपोनंट झाले ते असेल तर ट्रॅकचा कंपोनंट जो आहे ते पूर्ण होतात. मग फंक्शन्स ऑफ द स्लीपर्स. आता हे जे काही स्लीपर्स राहणार याचे फंक्शन काय आहे ते आपण बघू. फर्स्ट पॉइंट आहे याच्यात, टू सपोर्ट अँड होल्ड द रेल्स फर्मली अँड इव्हनली अँड टू प्रॉपर गेज. सगळ्यात महत्वाचं फंक्शन काय झालं, टू सपोर्ट अँड होल्ड द रेल्स. म्हणजे जे काही रेल्स आहे, रूळ आहे, त्यांना सपोर्ट करणं, त्यांना होल्ड करून ठेवणं. ओके, अँड इव्हनली अँड टू प्रॉपर गेज. आणि त्यांचं जे डिस्टन्स आहे ते पण मेंटेन करून ठेवायचं, गेज डिस्टन्स. सेकंड पॉइंट राहतो, टू होल्ड द रेल्स ऍट प्रॉपर लेवल और ऍट इनवर्ड ट्रॅव्हर्स टिल्ट. ओके, म्हणजे काही रेल्स आहे त्याला प्रॉपर लेवलला काय करून ठेवायचं, होल्ड करून ठेवणार आहे आपण. आणि जे काही ट्रान्सवर्स टिल्ट वगैरे ते पण मेंटेन राहायला पाहिजे. टू ऍक्ट एज अन इलेस्टिक मीडियम in between the rails and ballast and to counteract the tendency of wheel loads of disturb the track. ओके, त्याच्यानंतर काय, एक इलास्टिक मीडियम म्हणून पण ते ऍक्ट होणार आहे. कारण की जेव्हा लोड येणार त्याच्यावर, रेल्वे जेव्हा येते त्याच्यावर लोड आल्यानंतर काय होतं, ते जे काही स्लीपर आहे त्याच्यात थोडीफार मुवमेंट होणार, पण लोड रिमूव्ह झाल्यावर परत तो त्याच्या ओरिजिनल शेप मध्ये येतो. म्हणजे ही त्याची इलास्टिक प्रॉपर्टी जी ती मेंटेन करून ठेवतो तो. ओके, तर दोघांमधलं ते इलास्टिक मीडियम झालं, रेल आणि बलास्ट मधलं. नेक्स्ट राहतं फोर्थ पॉइंट, टू डिस्ट्रीब्यूट द लोड कमिंग ऑन द रेल्स ओव्हर सफिशियंटली लार्ज एरिया ऑफ द बलास्ट. म्हणजे त्या रेलवर जो काही लोड येतोय तो आलेला लोड ते स्लीपर्स काय करतात, डिस्ट्रीब्यूट करून देतात. कारण की ते दोन स्लीपर जे ते एकमेकांशी कॉन्टॅक्ट मध्ये, म्हणजे दोन रेलच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहतात ते. नेक्स्ट राहतं, टू प्रोव्हाइड स्टॅबिलिटी टू द परमनंट वे ऑन द पोल. ओके, हे जो काही परमनंट वे त्याच्यावर काय केलं जातं, त्याला स्टॅबिलिटी प्रोव्हाइड केली जाणार. आता नेक्स्ट टॉपिक बघतो आपण याच्यात, आयडियल रिक्वायरमेंट्स ऑफ द गुड स्लीपर. आता कोणते गुड स्लीपर कसे पाहिजे, त्यांची स्टँडर्ड रिक्वायरमेंट काय राहणार आहे ते आपण याच्यात बघतो. मग फर्स्ट आहे, द स्लीपर शुड बी इकॉनॉमिकल इन देअर इनिशियल एज वेल एज मेंटेनन्स कॉस्ट. म्हणजे हे जे काही स्लीपर राहणार आहे ते आपण सुरुवातीला घ्यायला स्वस्त पाहिजे आणि नंतर काय आहे मेंटेनन्स कॉस्ट पण त्याची जी ती कमीच पाहिजे. ओके, आता आपण बऱ्याच गोष्टी बघतो, काही गोष्टी ज्या आहे त्यांचं नंतर मेंटेनन्स काहीच नसतो, पण सुरुवातीला इनिशियल कॉस्टच जास्त आहे. समजा आपल्याला सोलर करायचं असेल तर सोलरला बरंच खर्च येतो, लाखांमध्ये खर्च येणार. ओके, म्हणजे हे काय झालं, मग त्याची इनिशियल कॉस्ट जास्त झाली, पुढे मेंटेनन्स कमी. पण याच्यात काय सांगितलंय, ते इकॉनॉमिकली इनिशियलला पण, इनिशियली लेवलला घेताना पण कमी किमतीत भेटायला पाहिजे, त्यांचं मेंटेनन्स वगैरे जो आहे तो पण कमी राहिला पाहिजे. नेक्स्ट राहतं सेकंड पॉइंट, दे शुड हॅव लॉंग लाईफ. ओके, हे जे काही स्लीपर आहे त्यांची लाईफ जी ती लॉंग पाहिजे, जास्त दिवस टिकायला पाहिजे. ते तर आज आपण स्लीपर टाकले आणि 1 महिन्यानंतर परत ते तुटून गेले किंवा बदलावे लागले, तर हे त्याचा जो आहे तो पॉइंट तिथे अचीव नाही होणार. नेक्स्ट पॉइंट राहतं, दे शुड बी एबल टू मेंटेन करेक्ट गेज. म्हणजे जे काही स्लीपर राहणार आहे ते करेक्ट गेज मेन्शन करायला, मेंटेन करायला एबल पाहिजे, तेवढी कॅपॅसिटी पाहिजे त्यांची. फोर्थ पॉइंट राहतो, दे शुड बी क्वाईट ड्युरेबल. ओके, लॉंग लाईफ जसं होतं तसं ड्युरेबल पण राहतं. दॅट इज दे शुड ऑफर सफिशियंट रेजिस्टन्स टू वेदरिंग एजन्सीज. ओके, म्हणजे जे काही वेदरचे इफेक्ट वगैरे असतील त्याला काय करता यायला पाहिजे, याला सफिशियंट रेजिस्टन्स प्रोव्हाइड करता यायला पाहिजे. ओके, नेक्स्ट पॉइंट राहतो, दे शुड बी सुटेबल टू ईच टाइप ऑफ बलास्ट. म्हणजे जे काही राहणार आहे स्लीपर ते प्रत्येक टाइप जे बलास्ट त्याला सुटेबल व्हायला पाहिजे. दे शुड बी सुटेबल फॉर ट्रॅक सर्क्युलेटिंग. पण ट्रॅक सर्क्युलेटिंग जे करायचं, आपलं सर्क्युलेशन वाढवायचंय, वेगवेगळ्या ठिकाणी नवीन नवीन ट्रॅक चालू करायचे, तर त्याला ते काय पाहिजे, सुटेबल पाहिजे. दे शुड हॅव सच फिटिंग दॅट दे कॅन बी इझिली रिमूव्ह ऑर रिप्लेस, लिफ्टेड अँड पॅक व्हेन रिक्वायर्ड. ओके, मग याच्यात काय झालं, हे जे काही पॉईंट, हा जो काही पॉईंट याच्यात काय दिलंय, दे शुड हॅव सच फिटिंग, अशी फिटिंग पाहिजे की ते इझिली रिमूव्ह आणि रिप्लेस करता यायला पाहिजे. ओके, हे कशाचं बघतो आपण, गुड स्लीपर. ते स्लीपर इझिली रिमूव्ह करता यायला पाहिजे, परत लावता यायला पाहिजे. ओके, नेक्स्ट पॉइंट राहतो, दे शुड हॅव सफिशियंट. मग तिथे काय दिले, मॉडरेट वेट फॉर देअर स्टॅबिलिटी. दे शुड नॉट बी टू हेवी फॉर एक्सटेन्सिव्हली लाईट. ओके, जास्त हेवी नाही पाहिजे. दे शुड प्रोव्हाइड सफिशियंट बेअरिंग एरिया बिलो द रेल सीट ओव्हर द बलास्ट. ते काय करणार, एक सफिशियंट बेअरिंग एरिया प्रोव्हाइड करणार आहे. जे काही रेल रूळ राहणार आहे त्या रेल्वेच्या वजनाच्या खाली त्याचा लोड कुठे ट्रान्सफर करता यायला पाहिजे त्यांना, जो काही बेअरिंग एरिया आहे त्याचा बलास्ट पर्यंत. ओके, नेक्स्ट पॉइंट राहतं, दे शुड बी सफिशियंटली स्ट्रॉंग टू टेक बेंडिंग स्ट्रेस अंडर द मुव्हिंग व्हील लोड्स. ओके, म्हणजे जे काही आहे
शुड बी सफिशियंटली स्ट्रॉंग टू टेक बेंडिंग स्ट्रेस. स्ट्रॉंग पाहिजे ते बेंडिंग स्ट्रेस काय करायला पाहिजे, टेक करायला म्हणजे घेऊ शकायला पाहिजे. दे शुड बी ऑफ सच अ डिझाईन सो एज टू फॅसिलिटेट इझी रिमूव्हल अँड रिप्लेसमेंट ऑफ बलास्ट. त्यांचं डिझाईन वगैरे असं पाहिजे की ते इझी रिमूव्ह करता यायला पाहिजे, नाही तर काढताच येणार नाही, मग ते परत मटेरियल रियूज नाही करता येत आपल्याला. दे शुड बी ऑफ सच अ डिझाईन दॅट, असं डिझाईन पाहिजे त्याच्यात काय होणार, दे आर नॉट डॅमेज ड्युरिंग पॅकिंग अँड बॉक्सिंग ऑफ द बलास्ट. दे शुड हॅव हाय स्क्रॅप व्हॅल्यू. ओके, याचा जो काही स्क्रॅप व्हॅल्यू आहे तो पण काय सांगितलं आपल्याला, बघतो आपण याच्यात टाइप्स ऑफ स्लीपर्स. ओके, देर आर वेरियस टाइप्स ऑफ स्लीपर्स विच आर यूज ऑन इंडियन रेल्वेज. दे आर क्लासिफाईड एज फॉलोज. मग फर्स्ट राहतं वुडन स्लीपर्स, सेकंड आहे मेटल स्लीपर्स. मग मेटल स्लीपर्स परत दोन टाइप मध्ये डिवाइड झाले, स्टील स्लीपर्स अँड कास्ट आयर्न स्लीपर्स. थर्ड राहतं कॉन्क्रीट स्लीपर्स. परत कॉन्क्रीटचे परत दोन टाइप झाले, रेनफोर्स कॉन्क्रीट स्लीपर्स अँड प्रिस्ट्रेस कॉन्क्रीट स्लीपर्स. आता फर्स्ट त्याच्यात बघणार आहे आपण वुडन स्लीपर्स. ओके, आजचं लेक्चर आपण इथे स्टॉप करू आता.